नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत चविष्ट अशी चण्याची कोशिंबीर। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। 1 वाटी चणे आपण चांगले शिजवून घेतले आहेत, चांगले असे सॉफ्ट व्हायला पाहिजे। 1 टोमॅटो, कोथिंबीर, 1 कांदा बारीक चिरलेला, छोटा अर्धा चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा मिरची पावडर। आता आपण चण्याची कोशिंबीर बनवायला घेऊया। 1 वाटी चणा, 1 मोठा टोमॅटो बारीक चिरलेला, 1 छोटा कांदा बारीक चिरलेला, मिरची पावडर, चाट मसाला, चवीनुसार मीठ। चणे शिजते वेळी आपण थोडं मीठ टाकून घेतलेलं होतं। मिक्स करूया। कोथिंबीर, छान मिक्स झालं आहे। आपली चण्याची कोशिंबीर चांगली बनवून झाली आहे। चण्याची कोशिंबीर आपली बनवून तयार आहे। करायला एकदम सोपी आहे आणि झटपट होणारी आहे। कमीत कमी साहित्यामध्ये एकदम चविष्ट डिश आहे। अशा प्रकारे तुम्ही चण्याची कोशिंबीर बनवून बघा आणि मला कळवा। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।